Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 6 of chapter 3 of standard 9 mathematics part 1. So in the previous lecture we were discussing how to add, subtract, multiply and divide polynomials. But then division of the polynomial is somewhat complicated issue. So now we are giving a very nice technique of doing the division of the two polynomials, and it is called as what? Synthetic division. It is called synthetic division. What is it? As I told in the last part of the previous lecture, that you should be able to convert the given polynomial in a coefficient form. So now what we will start with one problem. Through problem I will explain the method. See, suppose I have to divide 3x cubed plus 2x squared minus 1 by, you have to divide by x plus 2. Okay, now what is to be done? So this polynomial ज्याला आपण डिवाइड करतो आहोत, कुठल्या पॉलिनॉमियलला इथे मी डिवाइड करतोय, तर 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर्ड मायनस 1 या पॉलिनॉमियल. सो व्हॉट यू डू इज राईट डाउन दिस पॉलिनॉमियल इन अ कोइफिशियंट फॉर्म. इथे x क्यूब आहे ना, मग x स्क्वेअरची टर्म, x ची टर्म नाहीच आहे म्हणजे तिथे आहे ती टर्म, फक्त त्याचा कोइफिशियंट 0 आहे. म्हणजे हे मी पॉलिनॉमियल कसं लिहिणार, 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर्ड प्लस 0 इंटू एक्स मायनस 1. मग हे कोइफिशियंट फॉर्ममध्ये कसं होणार, 3, 2, 0, मायनस 1. आणि या पॉलिनॉमियल म्हणजे हे पण पॉलिनॉमियलच आहे, फक्त हे आपण कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहिलं आहे. इथे 4 टर्म्स आहेत, म्हणजे डिग्री त्याची 3 असणार, म्हणून पहिली टर्म 3x क्यूब, दुसरी 2x स्क्वेअर्ड, आणि इथे 2 प्लस आहे ना, म्हणून प्लस 2x स्क्वेअर्ड. मग इथे 0 आहे, प्लस 0x म्हणजेच नाहीच, ती एक्सची टर्म नाही, आणि मायनस 1. मग बघा तेच पॉलिनॉमियल मिळालं आपल्याला. सो वी शुड बी एबल टू कन्वर्ट द पॉलिनॉमियल, गिवन पॉलिनॉमियल इनटू कोइफिशियंट फॉर्म, अँड इफ इट इज गिवन इन द कोइफिशियंट फॉर्म यू मस्ट बी एबल टू कन्वर्ट बॅक टू ओरिजिनल फॉर्म. मग इथे हे आपण कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहिलं. मग आपण काय करायचं, तर असं आपण एक त्याच्यामध्ये 2 हे काढायचे. एक म्हणजे असं ते आपण प्लस साईन टाईप करायचं. हे इथे एक अशी उभी रेषा आणि मग अशी एक आडवी रेषा. ओके, आणि काय करायचं बघा, कोइफिशियंट्स काय आहेत, कोइफिशियंट फॉर्ममध्ये तो डिव्हिडंड जो आहे, ज्याला आपण भागणार आहोत, तो आधी इथे लिहायचा. 3, 2, 0 आणि मायनस 1. आता कितीने डिवाइड करतोय आपण, x प्लस 2ने. इथे प्लस साईन असेल तर x इज इक्वल टू किती होणार, समजा तुम्हाला असं दिलं इक्वेशन, x प्लस 2 इज 0, समजा असं दिलं x प्लस 2 इज 0, तर आपण काय करणार, x ची किंमत किती येणार, मायनस 2, म्हणून तो मायनस 2 आपण इथे लिहायचं. जर इथे x मायनस 2 असेल तर आपण प्लस 2 लिहिला असता. इथे x प्लस 5 असेल तर आपण इथे मायनस 5 लिहिला असता. x मायनस 5 असेल तर आपण इथे प्लस 5 लिहिला असता. सो अपोजिट साईन द्यायची, x प्लस 2, तर आपण मायनस 2 लिहिलं. आता हा जो 3 आहे तो आपण आहे तसाच इथे लिहायचा. 3 ही टर्म आहे तशीच लिहायची ह्याच्या खाली. मग आता 3 आणि वजा 2चा गुणाकार करा. किती आला, 3 आणि वजा 2चा गुणाकार वजा 6, तो त्या दुसऱ्या टर्मच्या खाली लिहायचा. मग आता 2 आणि वजा 6 यांचं ॲडिशन किती, तर वजा 4. सिंपल प्रोसिजर. आता वजा 4 आणि वजा 2चा गुणाकार करा, म्हणजे ते अधिक 8 होतील. मग 0 अधिक 8 म्हणजे 8, आणि मग 8 आणि वजा 2चा गुणाकार करा, ते झाले वजा 16. मग वजा 1 आणि वजा 16 वजा 17, इथे संपला. मग वजा 17ला आपण चौकोन करायचा, हा झाला रिमाइंडर. सी, दिस इज रिमाइंडर. किती सोपी पद्धत झाली बघा, दिस इज रिमाइंडर. आणि हे जे पॉलिनॉमियल आहे, म्हणजे हे कोइफिशियंट फॉर्ममध्ये आहे, 3 वजा 4 8, त्याच्यामध्ये 3 टर्म्स आहेत, म्हणजे पॉलिनॉमियलची डिग्री 2 आहे.
म्हणजे ह्याचं करस्पॉन्डिंग पॉलिनॉमियल काय होणार, 3x² मायनस 4x प्लस 8. त्यामुळे आपण असं म्हणणार की या पॉलिनॉमियलला x प्लस 2ने भागल्यानंतर भाग कितीचा लागला, 3x² वजा 4x अधिक 8, हे डिव्हिजन आणि हा रिमाइंडर. सो यू विल राईट फायनल आन्सर ॲज 3x³ प्लस 2x² मायनस 1 इज इक्वल टू डिव्हिजन किती आलं आहे, 3x² मायनस 4x प्लस 8 इंटू x प्लस 2, त्याने आपण भागलं ना, आणि रिमाइंडर आला -17. असं तुम्ही लिहिलं. सो दिस इज द प्रोसेस ऑफ सिंथेटिक डिव्हिजन. Easily you should be able to do these problems. There is nothing in this. Very simple. Synthetic division is by far simplest method. ठीक आहे. Another problem we will try. आणि दोन्ही प्रकारच्या मेथडने करून बघा. सिंथेटिक डिव्हिजन आणि आपली जी पारंपरिक पद्धत आहे, both of those are possible. You can use any method, whatever you find simple. But if I am in your place, I will say synthetic division is a better method because it gives you immediate answers and less calculations are needed. Right? We should be worried about our calculation abilities. If you have good calculation ability, nice, nothing wrong. ते छान होईल, तुम्हाला फायदा होईल त्याचा. आता पुढचा एक प्रॉब्लेम बघा. See, it is solved there, but we will do 2y raised to 4 then minus 3y cube plus 5y आणि minus 4. This is to be divided by y minus 1. Okay, so now write this polynomial in a coefficient form. So 2y raised to 4 minus 3y cube plus 5y minus 4. When you write in coefficient forms, it gives you 2, then minus 3, then square term is not there, so 0. Linear term is there, so 5, and constant term minus 4. See now, 1, 2, 3, 4, 5. So polynomial is of degree 4, 1 less. So this is written in coefficient form. Dividend we have written in coefficient form. Now I have to divide by y minus 1. So how I will write? How you will write this? Very simple. First is you draw this figure. And here. Now first write this in coefficient form here. So it gives you 2 minus 3 0 5 and minus 4. As it is y minus 1 here, it should be plus 1 here. मगाशी सांगितलं तुम्हाला y minus 1 असेल तर y minus 1 0 करा आणि y is equal to 1 येईल, तो 1 इथे लिहा. मग आता हा 2 च्या खाली 2 आहे तसाच लिहिणार आपण. 2 into 1 म्हणजे 2. मग हे गुणाकार करायचा, 2 आणि 1चा आहे प्लस 1 आहे. प्लस लिहिण्याची काही गरज नाही आहे. वी विल इरेज इट. त्या 2 हा जो 2 आहे तो इथे लिहायचा. मग 2 आणि 1चा गुणाकार म्हणजे तो 2 आला, तो -3च्या खाली लिहिला. -3 + 2 इज -1. मग -1 आणि +1चा गुणाकार म्हणजे -1. मग 0 आणि -1चं ॲडिशन -1. मग -1 आणि 1चा गुणाकार पुन्हा -1. 5 आणि -1चं ॲडिशन 4 आणि मग 4 आणि 1चा गुणाकार 4. मग ते -4 आणि हे +4 यांचं ॲडिशन 0. सो रिमाइंडर इज 0. बाकी 0 आली. आता मी काय करणार, हे 4 टर्म्स आहेत म्हणून ह्याचं करस्पॉन्डिंग पॉलिनॉमियलची डिग्री काय असणार, 3. म्हणून काय झालं, हे करस्पॉन्डिंग पॉलिनॉमियल काय आहे, 2 into y³ minus y² minus y plus 4. म्हणजे हा आला भागाकार, डिव्हिजन.
हा आला रिमाइंडर आर, हा डिव्हिजर, दिस इज डिव्हिजर y मायनस 1, त्याने भागतोय आपण, ज्याने भागतोय त्याला डिव्हिजर म्हणतो, ज्याला भागताय त्याला डिव्हिडंड म्हणतो, भाग जो लागतो त्याला कोशंट म्हणतो, आणि उरलेली बाकी जी आहे ती रिमाइंडर. मग ह्यांच्यात नातं काय असतं? डिव्हिडंड इज इक्वल टू कोशंट इंटू डिव्हिजर, कोशंट इंटू डिव्हिजर प्लस रिमाइंडर. म्हणून इथे शेवटी उत्तर काय लिहिणार आपण की 2y⁴ काय लिहिणार बघा, 2y⁴ मायनस 3y³ प्लस 5y मायनस 4 इज इक्वल टू, कोशंट काय आला, तर हा कोशंट आला 2y³ मायनस y² मायनस y प्लस 4, नंतर डिव्हिजर काय आहे तर y मायनस 1, आणि रिमाइंडर किती आला प्लस 0. पूर्ण भाग जात असेल तर रिमाइंडर 0 येणार, पूर्ण भाग जात नसेल तर रिमाइंडर नॉन 0 येणार. नंबर्समध्ये सुद्धा बघा, हे सर्व पॉलिनॉमियलमध्ये आहे, पण नंबर्समध्ये काय, सपोज यू आर डिवायडिंग 6/3, रिमाइंडर 0 येणार, 3 दुणे 6 ना, पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो ह्याचाच अर्थ बाकी शून्य उरते. आणि ज्यावेळी पूर्ण भाग जात नसेल, आता 15ला मी 4ने भागलं, तर 15ला 4ने भाग जात नाही, कारण 4च्या पाड्यामध्ये 15 येत नाही. मग 4त्रिक 12, 3चा भाग लागला आणि 3 ही बाकी उरली. तेव्हा हे नंबर्सच्या बाबतीत तुम्ही करता तसंच आहे, फक्त हे पॉलिनॉमियल्स आहेत आणि त्याच्यामुळे थोडा प्रोसिजरमध्ये फरक आहे. रिमाइंडर काय येतो आणि कसं, तेव्हा हा जो प्रॉब्लेम आहे, हा जो एक्झरसाइज प्रॅक्टिस सेट 3.3 आहे, यू कॅन ट्राय दॅट. वन मोर प्रॉब्लेम आय विल डू अँड देन वी विल गो फॉर समथिंग न्यू. ओके, so now this problem we will solve from your exercise. So suppose we have to do problem number 4, right? Problem number 4 of exercise 3.3. तर तो काय बघा, 2x⁴ then 3x³ plus 4x plus 4x minus 2x², and you have to divide this polynomial by x plus 3. So now write the polynomial that we want to divide in a coefficient form. So 2x⁴ plus 3x³ प्लस 4x, म्हणजेच ते 0x² आहे, मध्ये x² ची टर्म नाही म्हणून 0x² प्लस 4x. सो बिफोर दॅट वी शुड राईट, सॉरी x² ची टर्म आहे तिथे, एक्स्ट्रीमली सॉरी. सो दिस शुड बी ॲक्च्युअली, आय विल इरेज ऑल दिस and we will write it in a proper way. 2x⁴ plus 3x³ plus 4x minus 2x². So x² ची टर्म it is there. So we will write this as descending order of the indices of x. So 2x⁴ plus 3x³ minus 2x² plus 4x आणि plus 0. Constant term is not there. So in coefficient form मध्ये हे कसं लिहिणार, 2 3 minus 2 4 आणि 0, and you are dividing by x plus 3. So you know how to write that particular construction. रचना आपण अशी करतो. So first we will write all these coefficients here, 2 3 minus 2 4 आणि 0, आणि we have to divide by x plus 3. So opposite sign घ्या, x plus 3 ने डिवाइड करताय म्हणून -3 घ्या. So it will be -3 here. आणि मग हा 2 आहे तसाच लिहा 2,
हा 2 आणि वजा 3चा गुणाकार म्हणजे वजा 6, 3 आणि वजा 6चं ॲडिशन -3. हे पटापट आलं पाहिजे. 3 वजा 6, लहान संख्येतून मोठी संख्या वजा केली की उत्तर निगेटिव्ह येणार. ॲक्च्युअली करताना मोठ्या संख्येतून लहान वजा करायची, पण विरुद्ध म्हणजे मायनस साईन द्यायची. मग हे आता ते -3 आले. -3 आणि हे -3 यांचा गुणाकार म्हणजे +9 झालं. वजा 2 अधिक 9 म्हणजे 7. आणि मग 7 आणि वजा 3चा गुणाकार -21. मग 4 आणि वजा 21 म्हणजे -17. आणि वजा 17 आणि वजा 3 म्हणजे 51. आणि 0 आणि 51 म्हणजे 51. सो 51 हा रिमाइंडर आला त्याच्यामध्ये. दिस इज आर. पुन्हा चेक करा. हा 2 असाच लिहिला. 2 आणि वजा 3चा गुणाकार -6. मग 3 आणि वजा 6 म्हणजे -3. हे ॲडिशन करायचं प्रत्येक वेळी. -3. -3 आणि -3 अधिक 9. मग -2च्या खाली 9 म्हणजे 7. -2 आणि 9चं ॲडिशन 7. मग 7 आणि वजा 3चा गुणाकार -21. मग 4 आणि वजा 21चं ॲडिशन -17. -17 आणि वजा 3 वजा वजा गुणाकार अधिक 17 त्रिक 51 म्हणून 51. सो 51 हा रिमाइंडर आला. आणि आता इथे किती आल्या टर्म्स? 1 2 3 4. म्हणून त्याचं पॉलिनॉमियल जे असेल करस्पॉन्डिंग त्याची डिग्री किती असणार? 3. म्हणून एकूण काय होणार? हे 2x³ -3x² +7x -17. दिस इज द डिव्हिजन. आणि हा कोशंट x+3. So you will write the given polynomial 2x⁴ plus 3x³ minus 2x² plus 4x as x+3 into 2x³ minus 3x² plus 7x -17 आणि प्लस रिमाइंडर 51. बघा, म्हणजे ज्याला मी भागतोय तो डिव्हिडंड आहे. हे आपण लेफ्ट हँड साईडला लिहिणार. इज इक्वल टू काय? कोशंट म्हणजे भागाकार x+3 इंटू डिव्हिजर म्हणजे जे ज्याने भागतोय ते आणि प्लस रिमाइंडर. सो वी हॅव टू ऑलवेज राईट इट इन दॅट पर्टिक्युलर फॉर्म. Whenever you are doing this synthetic division, you have to use that. So there is another method of division which is called linear method of division. So that we will do in the next lecture. But then see, always I will advise you to pause, review and proceed. हे कसं केलं आपण? सिंथेटिक डिव्हिजन कधी केलं? कधी वापरायचं मी सिंथेटिक डिव्हिजन टेक्निक? तर पॉलिनॉमियल जे काही दिलेलं असेल त्याची डिग्री काही असेल, 5 असेल, 7 असेल, 9 असेल, 11 असेल, काही असू शकतं. पण ज्याने मी भागतोय म्हणजे डिव्हिजर जो आहे ते लिनियर पाहिजे. डिव्हिजर हे लिनियर पाहिजे. लिनियर पाहिजे म्हणजे काय? बघा इथे आता कशाने भागला आपण? x+3. x+3 मध्ये एक्सचा घातांक काय आहे? 1 आहे. म्हणजेच ते लिनियर पॉलिनॉमियल आहे. तेव्हा कोणत्याही पॉलिनॉमियलला ज्यावेळी मला लिनियर पॉलिनॉमियलने डिव्हाइड करायचं असतं त्यावेळी सिंथेटिक डिव्हिजन आपण प्रॉपरली यूज करू शकतो. आणि जो डिव्हिजर आहे तो समजा आता इथे बघा तो x+3 होता म्हणून आपण इकडे -3 लिहिलं आहे. x+3 आहे म्हणून -3. x -2 असेल तर आपण इथे +2 लिहिणार. बिकॉज देअर सी वी आर डिवायडिंग बाय लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे x प्लस समथिंग. मुद्दे लक्षात घ्या. हे त्यातलं टेक्निक आहे. हे सर्व नीट समजलं पाहिजे आपल्याला की बाय व्हॉट आय एम डिवायडिंग. व्हाय आय एम रायटिंग -3, व्हाय आय एम रायटिंग +2. +2 कधी लिहिणार? ज्याने डिवाइड करतोय ते x -2 असेल तर आपण तिथे +2 लिहिणार. ज्याने डिवाइड करतोय ते x +2 असेल तर आपण तिकडे -2 लिहिणार. अपोजिट साईन द्यायची. आणि मग प्रोसिजर आपणाला पुन्हा एकदा मी समजावून सांगतो. प्रोसिजर काय आहे बघा. हे तुम्ही आधी पहिल्यांदा ह्याचा अल्गोरिदम जर लिहायचा झाला तर पहिली स्टेप काय? ज्याला मला डिव्हाइड करायचं आहे डिव्हिडंड जो आहे तो आधी कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहायचा. तो कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहायचा. दॅट इज व्हाय वी हॅव लर्न्ड हाऊ टू राईट द पॉलिनॉमियल इन कोइफिशियंट फॉर्म. सो वन्स यू राईट इट इन कोइफिशियंट फॉर्म बघायचा आता कशाने डिवाइड करायचं मला? x+3 ने. म्हणून इथे -3 लिहिला.
बिकॉज वी आर डिवायडिंग बाय एक्स प्लस 3 वी हॅव रिटन -3. आणि मग 2 तसाच लिहायचा. मग हा क्रॉस मल्टिप्लिकेशन हे करत जायचं. 2 आणि -3 म्हणून -6 आलं. मग 3 आणि -6 म्हणजे -3 आलं. मग ते -3 आणि हे -3 गुणाकार +9 आला म्हणून -2 + 9 म्हणजे 7. मग 7 आणि -3 म्हणजे -21. मग 4 आणि -21 म्हणजे -17 आलं. -17 गुणिले -3 अधिक 51 आलं. 0 आणि 51 म्हणजे 51. So this is remainder. Right? So now whatever remaining terms are there, लास्ट टर्म हा रिमाइंडर दर्शवतो आपल्याला, आणि उरलेल्या ज्या टर्म्स आहेत त्या मग तुम्ही पुन्हा पॉलिनॉमियल फॉर्ममध्ये लिहा. आणि त्याच्यामध्ये काय करायचं बघा, या इथे 4 टर्म्स आल्या म्हणून हे पॉलिनॉमियल जे आहे करस्पॉन्डिंग पॉलिनॉमियल त्याची डिग्री 3 असणार. म्हणून एकूण काय येणार तुमचं 2x घन वजा 3x वर्ग अधिक 7x वजा 17. सो दिस इज कोशंट, दिस इज रिमाइंडर, दिस इज डिव्हिजर x plus 3. So we can write dividend in the form of this, divisor into quotient plus remainder. भाज्य बरोबर, मराठीत त्याला काय म्हणतात, भाज्य बरोबर भागाकार गुणिले भाजक प्लस बाकी, तेच इथे लिहिलं. ओके, सो आय होप यू अंडरस्टूड. यूज द PRP टेक्निक, पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. थांबा जरा, बघा काय शिकवलं आहे, पुन्हा मागे जा, ऐका ते, समजून घ्या, स्वतः काही एक्झरसाइज सोडवा. आता मी इथे या एक्झरसाइजमधला हा एकच प्रॉब्लेम सोडवला आहे. रिमेनिंग यू कॅन ट्राय बिकॉज मेथड इज सिमिलर. आता इथे बघा y -1ने डिवाइड करताय म्हणजे इथे +1 घेणार आपण, लाईक दिस यू हॅव टू. आणि हे जे पॉलिनॉमियल आहे हे कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहिणार आपण, आणि ही प्रोसिजर फॉलो करा. व्हेरी सिम्पल प्रोसिजर. So this is how you can use the synthetic division technique to solve the, or to find out the, or to do this division, to perform these divisions, one polynomial by a linear polynomial. Synthetic division technique is used whenever I have to divide by linear polynomial, right? If the given polynomial is of degree 5, dividend is suppose of degree 5 and divisor is say of degree 3, then I cannot use synthetic division. Synthetic division is used only when we are dividing by linear polynomial. Okay, I hope you understood this. We will continue in the next lectures. Okay, bye, have a nice day.